बीए भाग एक विद्यार्थ्यांनो, आज आपण विभाग क कवितेमधील भंगार अजीम नवाजराई यांची लिखित ही कविता पाहणार आहोत। तर बघा, सर्वप्रथम आपण अजीम नवाजराई यांचा परिचय बघू। जन्म साखरखेडा तालुका सिंदखेडराजा जिल्हा बुलढाणा येथे। काही काळ पैनगंगा सहकारी सुतगिरणी या ठिकाणी त्यांनी नोकरी केली। व्यवहाराचा काळा घोडा 2004 हा त्यांचा लक्षवेधी काव्यसंग्रह प्रचंड गाजला। त्यातील काही कवितांचा इंग्रजी हिंदी अनुवादही प्रसिद्ध झाला। प्रतिष्ठित असे महाराष्ट्र फाउंडेशन, यशवंतराव चव्हाण इत्यादी पुरस्कार लाभले। कल्लोळातील एकांत 2012 हा त्यांचा दुसरा कविता संग्रह प्रकाशित झाला असून त्याला महाराष्ट्र सेवा संघाचा पहिला जिजाऊ पुरस्कार, महाराष्ट्र शाश्वत पुरस्कार आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेचा 2013 कवी कुसुमाग्रज पुरस्कार असे अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत। तर बघा, या पाठात या कवितेच्या संदर्भात काय सांगितलं आहे। प्रचलित समाजातील अन्यायाची वृत्ती आणि तिचे समर्थन करणारी संस्कृती यावर त्यांची कविता त्वेषाने प्रहार करते। त्वेष म्हणजे रागाने। तसेच माणुसकीचा गहिवर असणारी चिंतनशीलता ही त्यांच्या कवितेत आढळते। काही बाबतीत चिंतनशीलता म्हणजे त्या कवितेतून आपल्याला चिंतन करता येते, मरण करता येते, ही वैचारिक स्वरूपाच्या कविता असतात त्यामध्ये। आता बघा पुढे, कवीने आयुष्यात सोसलेले चटके प्रस्तुत कवितेत चित्रित झाले आहे। बा म्हणजे कवीला स्वतः अनुभव जे आलेत त्यांनी ते अनुभव कवितेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला। तेव्हा त्या जे जीवनातील जे वहिवाट आहे, जी वाट आहे, आयुष्य जगत असताना वारंवार आपल्याला ज्या खड्डे खळगे काटेरी वाटेवरून आपल्याला जावं लागतं, तर हे जात असताना ते सोसलेले कष्ट ते कसे आहेत, त्यांचे अनुभव काय आहेत, हे त्यांनी या कवितेच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं आहे। बघा काय म्हणतात। सर्वप्रथम आपण कविता वाचून घेऊ। ज्यांना सापडले उसात कवळे, करतात तेच गोष्टी हंगामाच्या रेलचेल। जगणे आमचे भुईमुंग उन्हाळी, भुकेल्या हरणांच्या तावडीत सापडलेले। आता ही कविता थोडी बहुत मुक्त छंदातली कविता आहे, त्यामुळे या ठिकाणी यमक वगैरे असे अलंकाराचंच या ठिकाणी राहणार नाही काही। त्यामुळे मुक्तछंदातली कविता कशी असते, गद्याच्या स्वरूपात असते। मुक्तछंद म्हणजे तुमच्या मनाने मुक्तपणे तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही त्याचा वाचू शकता, त्याचा अर्थ तुम्हाला जसा अभिप्रेत होईल तसा तुम्ही तो घेऊ शकता। बघा पुढे, मोडतोड कोरडवाऊ शेतीची बघत केला पगारावर बसून मी, धंदा पोटार्थी चिल्लर चाललं। होती कधी टोपलीत केळी रताळे, तर कधी बर्फी फुटाने डब्यात। फाळ तुटलेला खेटरे घासलेली, टिकास दुमक दुभंगलेली, पहार बोथटलेली, घेतली विकत भंगारात, ठेवला गुणवंताच्या हातावर खुर्दा चार आणि आठण्याचा। गेली काळजात घर करून, मातीत राबून राबून माती झालेल्यांच्या खिशांची लांबी रुंदी। चेहरा गाव पांडीचा कोरडाऊ होता जसा, आहे तसाच आजही। उरली कुठे घरात अवजारे निकाली, जिथे शेतीची भंगार व्हायला निघाली, शेतीत भंगार व्हायला निघाली, जिथे माणसाचे टप्पर टुप्पर व्हायला उशीर काय, बुरत्याचे खोलात पाय। पा इथं माणसाला टप्पर टुप्पर व्हायला काही वेळ नाही, मग याचा अर्थ काय, बुरत्याचे पाय खोलात, या अर्थात। बघा काय म्हणत, जो कोणी असेल त्यांना सापडले असेल उसात कोवळ, कवळे म्हणजे कोवळे, उसात कवळे करतात तेच हंगामाच्या गोष्टी करतात। उसात म्हणा माहिती आहे, उसात तुम्ही जर गेला तर काय होते, उसाची जे पाते असतात ते धारधार असतात तलवारीसारखे, म्हणून उसाच्या पात्यासारखी मग त्याला उपमा देतात। तलवारी कशी होती तर पात्यांसारखी, पाता म्हणजे कशाचं, तर उसाचंच पातं। जेव्हा जेव्हा तुम्ही याचा उपयोग करताल, तलवारीची पाते ललकारली, ते पातं म्हणजे कशाचं असते, उसाच्या पात्यासारखी। उसाच्या पात उसाच्या शेतातून कधी जा, कधी जाऊन पाहिलं ना, तर अंगाला अशा अशा
त्याला काय म्हणू आपण, ओरखडे पडतात. ओरखडे म्हणल्यापेक्षा ते असं जर आपल्या अंगावरून ते पात्र जर घासलं तर चरकण कापतं ते, एवढं भयानक असतं ते. तर याची उपमा पाक कशी काय केली त्याने की ज्यांना सापडले आहे उन्हात कवळे करतात तेच गोष्टी हंगामाच्या रेलचेल. हे मोठमोठ्या गोष्टी कोण करतं? ज्यांचं आधीच सगळं भरलेलं आहे. ऊसात कोवळं म्हणजे ऊसात कोवळं कसं सापडणार आहे बा? जगणे आमचे भुईमुंग उन्हाळी भुकेल्या हरणांच्या तावडीत सापडेल. आमचं जगणं कसं आहे? उन्हाळी भुईमुंगासारखं आहे. आणि सोबतच कसं आहे? भुकेल्याच्या हरणात तावडीत सापडले. पा, हरणाच्या तावडीत सापडल्यासारखं आहे. जे भुकेलेलं हरण असते ना त्याच्या तावडीत सापडल्यासारखं. खा किती ज्याला वाटेल तसं त्याने त्याचा उपभोग घ्या. असे आमचे दुःख आहे, अशा आमच्या व्यथा वेदना आहेत. पण हे लोक काही गोष्टी कशा करतात? ज्याचं सगळं पोट भरलेलं आहे, ज्याला या सगळ्या गोष्टीची जाणीव नाही, तेच उग्या शहाणपणाच्या मोठमोठ्या गोष्टी करतात असं त्यांनी सांगितलं आहे. पुढे बघा. मोडतोड कोरडवाऊ शेतीची बघत केला पारावर बसून मी धंदा. पोटार्थी चिल्लर चाललर होती कधी टोपली तर केळी रताळे तर कधी बर्फी फुटणे डब्यात. काय केलं म्हणजे मी तर कधी पारावर बसून तुम्हाला खेड्यापाड्यामध्ये तुम्हाला पार असेल मारुती रायाचा, मारुतीचा पार म्हणतात, कोणी हनुमानाचा पार म्हणतात, ते मारुतीच्या देवळाचं जर पार असतं त्या देवळाच्या भोवती किंवा एखादं झाड त्या झाडाच्या भोवती चौथरा असतो, त्या चौथऱ्यावर बसून हे लोक काही ना काहीतरी आपला व्यवसाय करतात. तर कसं? मोडतोड कोरडवाऊ शेतीची बघत, शेतीची बघत म्हणजे शेती करत करत सुद्धा मी काय केलं? केला पारावर बसून मी. काय केलं त्यांनी पारावर बसून? तर बघा, धंदा केला. कशासाठी? पोटासाठी धंदा केला. चिल्लर चालर कोणताही. तर मग काय केलं त्यांनी बघा? तर होती कधी टोपलीत केळी, टोपलीत कधी केळी होती, कधी रताळी होती, तर कधी बर्फी फुटाणे डब्या, डब्यामध्ये बर्फी आणि फुटाणे भरून होती. अशा प्रकारचा आम्ही व्यवसाय केला, अशा प्रकारचा आम्ही आमचा पोटार्थ चरितार्थ आम्ही भागवला. तर पुढे, काळ फाळ तुटलेला. फाळ फाळ असते ना ते नागराजाला वखराला फाळ असते ना, तुम्ही शेताची अवजारे जर तुम्ही पाहिले असेल, शेतीचा त्याला काय म्हणते उदिम म्हणतात, शेतीचं जे मशागत वगैरे सगळं करतात की कामं त्याला उदिम म्हणतात. हे उदिम करत असताना किंवा शेतीची कामे करत असताना ते काय झालं बघा? फाळ तुटलेला, खेटरे घासलेली, टिकास दुबंगलेली, पहार बोथटलेली, घेतली विकत भंगारात. ह्या लोकांकडून काय केले? तुटले फुटले हे जे सगळे सामान आहे भंगारचे, तर पाहिलं असेल खेड्यापाड्यामध्ये तुम्ही ते टप्पर टुपर विकणारे लोक, विकत घेणारे लोक येतात सायकलवर आपल्या, ते तुटक्या मुटक्या सायकलवर येतात आणि भंगारचा व्यवसाय म्हणतात त्याला. तर पहा काय केलं त्यांनी? तर फाळ तुटलेला, खेटरी घासलेली, टिकास दुबंगलेली, पहार बोथटलेली, घेतली विकत भंगारात, ठेवला गरजवंताच्या हातावर खुर्दा चाराने आठण्याचा. मग ते वस्तू जे तुटलेल्या फाळी, ते टायरचा चपला, टिकास वगैरे हे जे असतात ते लोखंड टप्पर टुपर हे सगळं त्यांनी घेतलं आणि ज्याला गरज असते त्याच्या हातावर मी काय केलं? चाराने आठाने दिले. जे लोक त्या त्याच्या मोबदल्यात कवीनी काय केलं आहे की ते टिकास जे चप्पल जे आहेत ते चमड्याच्या, फाळ आहे तुटलेल्या नागराच्या ओखराच्या, तर हे असं काय केलं ते मी त्यांच्याकडून घेतल्या आणि त्यांनी मी त्यांना त्यांच्या मोबदल्यात काय दिलं? चाराने आठाने दिले ते खुर्दा. मग काय झालं पापुढे? गेली काळजात घर करून मातीत राबून राबून मातीत झालेल्या खिशांची लांबी रुंदी. घर करून गेली काय? काळजात घर करून गेली तर मातीत राब राब राबून मातीत झालेल्या खिशाची लांबी रुंदी. काय केलं? काळजात घर करून गेली हे लांबी रुंदी. संसाराचा बोजा वाहता वाहता जे अनुभव आले त्याने तिने या ठिकाणी व्यक्त केले कवीने. तर काळजात गेली काळजात घर करून मातीत राबून राबून माती झालेल्यांच्या खिशांची लांबी रुंदी. ज्याची माती झाली आहे, ज्या लोकांची वावरात काम करू करून कुट्ट झालेल्या लोकांची काय केली ते मी खिशांची लांबी रुंदी मोजमाप केली आहे असे कवी म्हणतात. पुढे, चेहरा गाव पांढरीचा कोरडव होता जसा तसाच आहे, आहे तसाच आजही. जे गाव पांढरीचा जो रस्ता असतो तो कोरडव स्वरूपाचा, कोरडा ठण ठण काय, आजही जसा आहे तसाच आहे. काय उरलं तिथं बघा? उरली कुठे घरात अवजारे निकाली? आता घरात कुठे अवजारे वगैरे असेल जे उरलेले असतील तिथे जिथे शेतीच भंगार व्हायला निघाली. आता अवजारेच भंगार झाली तर शेती आता काय आहे? कोरडवाऊ शेती आहे आणि तिथे शेती काय आहे? आता
निघाली भंगार व्हायला. आता काही आता ते तिची सुपीकता राहिलेली नाही आहे. तिथे माणसांचे टप्पर टुप्पर, आता माणसंही टप्पर टुप्पर म्हणतात, व्हायला उशीर काय. आता अवजारे टप्पर टुप्पर झाली, अवजारे भंगार झालं अवजाराचं. आता शेती व्हायला निघाली तर माणसाला वेळच किती लागेल भंगार व्हायला. टप्पर टुप्परासारखं जीवन व्हायला वेळच किती लागेल, व्हायला उशीर काय लागणार. मग काय बुडत्याची पाय खोलात, म्हणजे एका संकटातून दुसऱ्या संकटात, दुसऱ्या संकटात तिसऱ्या संकटात, असं हळूहळू आपण संकटाच्या मार्गाने मार्गक्रमण करीत आहोत असं कवी म्हणतो. काय म्हणतात की बुडत्याची पाय खोलात ही एक मन आहे, हा वाक मन आहे. बुडत्याचे पाय खोलात म्हणजे एका संकटामागून संकट येणं, संकटामागून संकट येणं, अशा पद्धतीचं ते असतं. म्हणून त्याला काय म्हटलंय की बुडत्याची पाय खोलात. हे तुम्ही जर मनी वगैरे वाचलं तर तुम्हाला ध्यानात येऊन जाईल या कवितेचा अर्थ काय आहे. मग हळूहळू माणसं काय व्हायला, माणसाची उन्नती म्हणा किंवा संकटावरचं ओझं कमी होत नाही आहे. हळूहळू हळूहळू ते अजून संकटात, अजून संकटात, अजून संकटात सापडत सापडत चाललेली आहे. म्हणून कवीने म्हटलंय की बुडत्याची पाय खोलात. अरे सगळं जीवनच कसं खडतर झालं आहे, कधी कुठलं काम, कधी कुठलं काम, कधी तर चौथऱ्यावर बसून त्यांनी फुटाणी बर्फी केळी रताळी टोपलीत घेऊन विकली, तर कधी भंगाराचं काम केलं, तर त्यामध्ये अशा लोकां गरजवंत लोकांकडून त्यांनी ते विकत घेतलं, त्या चपला असो फाळ असो जे काही असेल ते भंगार त्यांनी विकत घेतलं आणि काय केलं हे त्याच्या मोबदल्यात त्यांना चाराने आठवणे दिले. म्हणजे सगळी परिस्थिती जर पाहतो म्हणजे तर की संघर्ष, व्यथा, वेदना, कष्ट ह्या सगळ्या त्यांच्या अनुभवाला आलेल्या हे त्यांनी या ठिकाणी स्व अनुभव या ठिकाणी या कवितेच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबू. कविता समजली असेल तर पहा आणि पुन्हा एकदा तुम्ही ते वाचून घ्या. ठीक आहे.